लच्चे हात लाव का माय. कुठं गावलं रे पाणी. इथं जवळच हिरा आहे. बरं झालं बाई पाण्याचं तर भागलं. बिबट्या थोडं तुझ्या एकदा पोटात आपण गेलं की आपण वाघ होतो. तू तर चांगलाच टिकलास की रे. आता कवर नाही तर नाही राहायचं. लेकरा बाळाची लग्न झाली की आता. वाघोबा घेऊ का गाडी गुहेकडे. मग हे बघू सांच्याला आधी पोलीस पाटलाची गाडी येतो. ओय बाई काय रे अन्नाचा अजून पत्ता नाही. जुना मैतार भेटले असतील त्यांच्या बरोबर बसले असतील ढोसत. गोपी अरे तुझ्यासाठी घे माय. गाडवीचे लच्चे ए लच्चे ती आंघोळ करती. आवर म्हणावं गावात जायचंय. चल निघू. मग कारभारी काय म्हणते शेतीवाडी.
काय 3 एकर गहू पेरलाय. बर काय आता पाणी बसना, शेजारचे दोन्ही डिपे जळाल्यात. हा हा मग सोनाऱ्या कवा भाऊ येतो हाताखाली. या कार बऱ्या बिबट्या गावला का त्यो अरे कसलं काय, तो तरच हाय का बिबट्या का अजून काय हाय, कुणी बघितलं या. लच्चे मधली कोळशाची गुणी आण ग माय. लच्चे येतच होते म्हण. पण तुला रोजच आंघोळ कशाला लागते ग? आणि ह्या तोंड बघितल्यावर पोट भरत व. आईनं दिलंय. आईनं दिलं या असा नट्टाफट्टा करायला. आई मला असंच तेल पावडर लावून साळत पाठवायची. लच्चे ही तर तुझी साळा आणि तुझी आई दोन्ही बी नाहीत. आणि एक ध्यानात ठेव, असं तोंडवर करून चरचर बोलणं हे तर नाही चालायचं. मावशी सुना आहे काय बया, लय देखणी आहे, तुमच्यातली वाटत नाही. गावात जाऊन काही इकीन म्हणले तर तरणी ताटी पोर आणि जीवाला घोर. घरी बी ठेवता येत नाही आणि सोबत बी नेता येत नाही. उगाच जीवाला जाळ झालाय माया. गपाय फाटक्या तोंडाचे कायला लेकराला दुसन देतीस ग. तुम बोला म्हणाच मग काय मिलीच बोललं तर तोंड दिसत. वगाडे तुला आज ओळखतो का मी, खाली मोंडीन पात्रा धुंडी. अण्णा आधीची 4 पोरं खपली, 5वं नवसाने जगलं तर त्याच्या गळ्यात ही धोंड बांधली. काय झालं कालवा करायला? तू गप होतो का? तो गिन्यान घाल चुलीत. बाई काय बोलली का? ती काय बोलत असेल ती तुझ्या काळजीपोटी. मी रोज रोज आंघोळ केलेली बाईला नाही आवडत. ह्यात एवढंच ना, बाई कुठं गावात बाजाराला गेली गुपचूप आंघोळ करून घेत जाय. काय काय झालं काच लागला. बघू? नाही जरासच. कस काय? आरसा फुटला. फोटो दे, नवा आणू.
बाईची जात काचागत असतीया. एकदा तडा गेला की सांगता येत नाही. पोरी, आपण असं परमुलकार थोड्या मोठ्याच्या बायागत दिसणं नाही झेपत आपल्याला. हा बोल ना धावल्या, होईल ना पास? वा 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 वा, हा आहे ना. ए लच्छे, तुझ्या बापाचा फोन आहे, पळ लवकर. पोरगी 8वी पास झाली. हा दादा, बरेच समजा. हा ते बी बरे. पुढच्या शाळेचं हा बघते विचारून. आय आय कशी आहे? द्या. आय धावल्या, तुला म्हणून सांगतो, नको वाटायला लागली मला भीर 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 भीर. लय कटाळा आलाय मला बघ. मग ते काय का जागी? तेच तर जमायना. सुयाड्या निघत बोलायला लागायची हिरा म्हणतो. धावल्या, धावल्या, तुला म्हणून सांगतो, तू ही पोरगी सोनं आहे, सोनं. शंभर नंबरी सोनं. नाही नाही नाही, आज खोटं नाही बोलत आहे मी, खरं तेच सांगते. नाही तर म्हणशील पाहुणं दारू पिऊन बरळतंय. घ्या. धावल्या, राग मानू नको. तू मावा सच्चा दोस्त आहे, सच्चा सच्चा दोस्त आहे. आणि लबाड काय बोललो, काय बोललो लबाड? मला सांग, लच्छी सारखी शिकलेली बायको या गाढवाला मिळाली असती का? सांग ना. हे का बोलणं झालं का हिरामन? माझा जावाई तो बी भारी आहे की. भारी आहे असं? मग मला कसं कळलं नाही हा?
तुमच्या माईला तुमच्या दुसरीकडे आहे घाला की. बस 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 बस. आला व्हिडिओ बघ लवकर लवकर बघ. अरे तो प्ले कर ना आधी. काय मस्त व्हिडिओ प्ले कर आधी play. व्हिडिओ आहे ना. येऊ का मामा? बाई आले. तू पाण्याचं बघ बरं. धर बाई आतमध्ये ठेव. थांबय. कुणाला विचारून पाणी घेतोस रे? प्यायला तर नेतोय. लय नका शानपणा शिकू. आता आम्हालाच पाणी पुरणा झालंय. द्या की राव, पुण्याचं काम आहे. तू या बायलीला धाडकी पाण्याला, मग धावतो पुण्याचं काम. डोळं फाडून काय बघतो रे? उभ्या गावानं पाहिले. हे बघ. मग आता काय? हा ना तळ्याचं पाणी. तळ्याचं पाणी का ह्याच्या आधी कधी तळ्याचं पाणी प्यायला नाही का?
असते माणसं. पाण्यात राहून मासे शिवाय नसते चालत. पुण्यांदा असं होणार नाही मालक. व्हायला बी नाही पाहिजे. कशाला मारामारी करतो रा येड्या माथान्या? काय याडबीड लागलं की काय? कधीच ढोसून आला? फोटोशा सुनेचा तरी विचार करा. उद्याला आपला बी असाच एक खोप असेल. त्यात अण्णा, बाई, तुम्ही, मी आणि आणि काय? त्यात चिव चिव करणारी इटुकली पिटुकली आपली चिमणी पाखरं. लच्छे, तू तर आतापासूनच सपन बघायला लागली की. असू दे. असं म्हणतात की सपान माणसाला जगण्याचं बळ देतं. अण्णाला विचारून बघतो घराचं आणि तुझ्या शाळाचं. लच्छे, बाई, गोपीशी बोलणं झालंय. अण्णा, बाळा, आपल्या पिढ्यानपिढ्याची ही दौलत माझ्या आजा पंजानं ऊर फुटस्तवर ऐरणीवर घाव घातले. ह्याच भट्टीच्या आगीनं पोटाची आग विझवली. वारसानं आलेल्या ह्या लक्ष्मीचं देणं लागतं मी. अण्णा, खरं हाय, पण यो भाता आपल्या जन्माला पुरणार आहे का? ते ठाव नाही. परपुरी, जवरक माझ्या छातीचा भाता चालू आहे तवरक तरी भाता चालेल. कधी कधी जुन्याला कावटावून बसलो तर हातातून नवं निसटून जातं बघा. तुम्हीच सांगा अण्णा,
उद्याला तुमच्या नातवंड पतवंडाच्या हातात काय देणार? घन का पेन? लच्चे, कुणामुळं बोलतीस? हा दौल्या, घरासाठी जागा बघ. इकडचा सीझन उरकून तिकडे येतो कायमचा. लक्ष्मी दौलती चव्हाण. उपस्थित.